हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे आज आपण मुगाच्या डाळीचं वरण बनवणार आहोत. तिखट मुगाची डाळ बनवणार आहोत. तर इथे मी डाळ 1 वाटी शिजवून घेतलेली आहे. इथे मी पातेल्यामध्ये 2 चमचे तेल टाकून जिरे, मोहरी आणि 2-4 हिरव्या मिरच्या, कांदा आणि लसूण, 1 कांदा 1 लसूण असा बारीक चिरून कापून टाकलेला आहे. आता हे सगळं साहित्य आपण असं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकतो अशा पद्धतीने. याच्यात आपण आता अर्धा चमचा किंवा पाऊण चमचा हळद टाकायची. थोडी हळद टाकायची, चांगलं मिक्स करून घ्यायची. त्याचप्रमाणे आता आपण 1.5 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर. आपली ही फोडणी चांगली शिजवून झालेली आहे. तर आता आपण मुगाची डाळ टाकून घ्यायची याच्यात. शिजलेली मुगाची डाळ ही आपण याच्यात टाकून घ्यायची पूर्ण. आणि टाकून घेतल्यानंतर ही छान फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. इथे बघू शकता हे अशा पद्धतीने असं मुगाच्या डाळीचं वरण खूप छान बनतं. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यामध्ये आता आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचे. इथे मी 1 चमचा मीठ टाकते. आपल्याला जेवढं पाणी टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता. थोडी घट्ट ठेवू शकता किंवा पातळ पण करू शकता ही डाळ तुम्ही. आता आवश्यकतेनुसार आपण मीठ टाकून घ्यायचे. इथे मी साधारण 1 चमचा असेल हे मीठ. मी 1 चमचा मीठ टाकते. आता याला चांगलं 2-3 उकळे आणून घ्यायचे आहे. चांगलं उकळू द्यायचं आहे. अशा पद्धतीचं आपलं मुगाच्या डाळीचं वरण, तिखट वरण तयार होतं. हे पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. अशा पद्धतीचं मुगाच्या डाळीचं वरण तुम्ही पण नक्की करून बघा. माझे व्हिडिओ आवडत असतात. आता इथे आपल्या मुगाच्या डाळीचं वरण उकळून झालेलं आहे. अशा पद्धतीचं मुगाच्या डाळीचं वरण तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.